नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला माझ्या किचनमधले बिडाच्या लोखंडाच्या कढई आणि तवे दाखवणार आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर ही एक बिडाची कढई आहे आणि हा पण बिडाचा तवा आहे. तर ही बिडाची कढई बघा एकदम छोटी आहे. ही काय कोणत्या कंपनीची वगैरे नाही की तुम्हाला कंपनी सांगायची, बऱ्याच वर्षाची आहे, ही भरपूर जुनी आहे. तिला कशी वापरायची, आता ही लाल होते बघा कढई आणि जर अशी आपटली गेली ना तर तिला चीर पडते आणि तुटते. त्यामुळे हिला कधी पण ह्या अशा गोष्टी आल्लात ठेवायच्या, आपटापटी ह्याची करायची नाही आणि वेगळ्या धुवायची भांडी कधी पण. तर ही कढईचं तुम्हाला मी सांगते. ह्या कढईमध्ये ज्यावेळेस आपण ह्याला घासतो काय पण बनवल्यानंतर तर त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं, नाही तर उन्हात ठेवायचं किंवा ऊन नसेल तरी पालतं घालून ठेवायचं आणि नंतर एक कॉटनच्या कपड्यानं थोडंसं तेलाचा टिपका सोडून सगळीकडे तेल लावून घ्यायचं. मग हे अशी एकदम मस्त अशी कढई होते बघा, किती छान कढई झालेली, सगळीकडून खराब होत नाही आणि लाल होत नाही. मग आणि ही कधी पण अशा कढई ना वापरण्यात हप्त्यातनं 2 ते 3 वेळा तरी तुम्ही कढईमध्ये काय ना काहीतरी बनवलं पाहिजे, म्हणजे बिडाचा तवा म्हणा, बिडाची कढई म्हणा, एकदम छान राहते. तर ही झाली माझी छोटी कढई आणि ह्याच्यामध्ये मी ठेचे, खरडे, भाज्या बनवते. ह्या चांगल्या असतात आपल्या शरीरासाठी, म्हणून ह्यामध्ये मी बऱ्याचशा वस्तू बनवून तुम्हाला दाखवलेल्या आहेत. मला जर कुठं कढई भेटल्या आणि अशाच पद्धतीच्या, तर भरपूर भेटतात पण तशा नसतात, त्या खराब होतात, व्यवस्थित नसतात. त्यामुळं मी तुम्हाला त्याचे ॲड्रेस सांगत नाही. ही लय वर्षाची असल्यामुळे मला तशी भेटली तर मी तुम्हाला जरूर ॲड्रेस सांगणार मी. तर हा बिडाचा तवा आहे बघा, हा पण तसाच आहे, लोकल सगळे ह्या वस्तू आहेत बघा. कशी पाठीमागच्या साईडनं बघा लाल झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवायसाठी हे आता मी अशाच ठेवलं होतं की मी थोडं दाखवीन तुम्हाला की हे कशी लाल होतात बघा. ह्याला मी तेल लावलं नव्हतं. ह्याच्यामध्ये मी चपाती, भाजी काही पण बनवते. थोडं थोडं जेव्हा बनवायचं असेल ना तर मी ह्याच्यामध्ये बनवते, मस्त होतात. भाकरी चांगल्या होतात, त्या ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी होतात, चपात्या पण चांगल्या होतात. आता ह्या तव्यांचं कसं आहे, ह्या सगळ्यांना मी तेल लावून ठेवते, पण आता हे तुम्हाला दाखवायचं, तेल लावून पुसून ठेवायचं. जेव्हा वापरायचं ना त्या टायमाला ह्याला धुवूनच घ्यायला लागतं तुम्हाला, कारण की आपण ह्याला तेल लावलेलं असतं तर चिकट चिकट होतं. त्यामुळे ही एका साईडला भांडी ठेवायची असली. आता ही 2 झालेत बघा बिडाच्या वस्तू. आता ही माझ्याकडे आहे बघा लोखंडाची खोलगट तवा घेतलेला आहे आम्ही. हा पण लोकलच घेतलेला आहे बघा. हे असं आहे, ह्याला पण मी तेल लावून ठेवलं नव्हतं वगैरे, कारण हे तुम्हाला मला दाखवायचे म्हणून ठेवलं होतं. तर हे जर ह्या गोष्टी कशा लवकर तांबरल्या जातात बिडाच्या वस्तूपेक्षा, तर आता ह्यांना काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. तांबरले ना ह्याच्यामध्ये तर असं आपण लिंबू बघा सुकलेलं असते आपल्या घरामध्ये ठेवलेलं असते, तर हे जर तुम्ही ह्याच्यामध्ये उकळलं का नाही, पाणी टाकून उकळलं किंवा असं घासून 5 मिनटं ठेवायचं, पूर्ण रस सोडायचा. सुकलेलं व कसलं पण ताजं जरी लिंबू घेतलं ना, फ्रेश जरी घेतलं तर जर लावून ठेवलं ना 1-5 मिनटं तर एकदम छान असे निघणार तवा. हा तांबरलेलं वस्तू पूर्ण निघते. नाही तर बघा हे असं गोळ्याचा कागद असतो, त्यानं जर जास्त तांबरलं ना तर त्यानं घासलं तरी निघतं. ह्यानं बघा ॲल्युमिनियमच्या कढया वगैरे पण जास्त खराब झालेल्या पण निघतात ह्यानं. नाही तर हे बघा असा एक पेपर असतो, ह्या पेपरनं सुद्धा केलं तरी चालतं. हा पेपर आपण कलरसाठी बघा ह्यासाठी घासायसाठी वापरला जातो, तर असा पेपर आहे हा. तर हा पेपरनं पण केलं तर चालतं. तर मी तर शक्यतो बघा ह्या गोळ्यांचे कागद जे असतात आपल्याकडं कधी मेडिकलचे आणलेले त्यानं घासते, नाही तर लिंबू लावून ठेवते, लगेच निघतात. शक्यतो माझ्या तशा होत नाहीत, पण मी आता तुमच्यासाठी ठेवलेलं आहे ते दाखवायला. ह्याच्यामध्ये मी पातळ थोडीशी कधी आमटी, कधी थोडीशी गवारीची पातळ थोडी पाहिजे असली तर आमटी वांग्याची, म्हणजे 2 माणसांना 3 माणसांना पुरायसारख्या मी ह्याच्यात भाज्या बनवून खाते. आणि काय करायचं, लोखंडाच्या भांड्यात जर आपण भाजी बनवली, एकदा झाली भाजी की लगेच दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायची, ह्याच्यात ठेवायची नाही, कारण किटून जातं ते. पण चवीला चांगलं असतं, शरीरासाठी चांगलं असतं. तर तुम्ही लोखंडाच्या कढया वापरा. ह्या माझ्या लोखंडाच्या वस्तूंना भरपूर वर्ष झालेले आहेत. तुम्हाला त्यातला अजून एक तवा दाखवते. हा तवा एक आहे बघा, ह्याला मी कसा घासला आहे बघा. ह्याला जास्त मी घासलेलाच नाही आहे, रोज जसं बनवते ना तर थोडं हलकंसं घासते आणि ठेवते. ह्यालासुद्धा मी ना हमेशा तेल लावून ठेवते, झालं की थोडं तेल पुसायचं आणि ठेवायचं बघा. तर आता मी ह्याला बघा तेल लावलेलं नाही आहे, तर मग हा थोडासा तांबरला गेलेला आहे. आता हे जे झालेलं आहे ना हे काळं, हे थोडं घासलं तर ह्यानं लगेच निघतं. जरा जरी आपण असं घासलं की नाही तर पूर्णपणे हे सगळं निघून जातं, हे राहत नाही. पण ह्याच्यामध्ये चपात्या वगैरे छान बनतात. पण हे काय होतं, ह्याला असं होऊन द्यायचं थोडंसं, ह्याच्यावर चपात्या कधी काळ्या होत नाहीत, काय नाही, एकदम मस्त 1 नंबर चपाती बनते. कारण आपण वेगवेगळ्या पद्धतीचे तवे घेते, ते कसला पण तवा घेतला तर तो खराबच होतो.
तर असा लोखंडाचा तवा घ्या, एकदम छान असतो. पण फक्त पहिल्यांदा ना चिटकतात तव्याला. परत एकदा दोनदा वापरल्या की जास्त घासायचं नाही, थोडा घासायचा आणि धुवून एका साईडला परत तेल लावून ठेवायचा. तर हा झाला बघा दुसरा तवा एक. आता ही पण एक कढई आहे बघा, लोखंडाचीच आहे. ह्याच्यात मी आता सध्या तर सारखी रेसिपी बनवत असते, भाज्या बनवत असते. शक्यतो आम्ही घरी खायला जास्त करून ह्यातच भाज्या मी बनवते आणि काढून पण लगेच ठेवते. हे मध्ये बघा लाल झालेली आहे. आता ह्याला हे जर लावलं ना तर हे निघून जातं बघा. साईडनं सगळीकडं पुसायचं. तर हे बघा मी तेल लावलं नव्हतं तर हे तांबरलं गेलेलं आहे. थोडं थोडं तांबरा चढलेलं आहे. ह्याला पुसलं तरी बघा, ते कॉटनचा मी कपडा घेते, पुसलं तरी निघतं. कारण मी ही दाखवायसाठी मी ह्याला लावून नाही ठेवलेलं, असंच ठेवलं होतं. तर हे बघा लगेच निघतं. तर हे जर तुमचं जास्त प्रमाणात जर झालं असेल ना तर तुम्ही ह्या लिंब लावून ठेवा. हे गोळ्याचा कागद न घासा, ह्या पेपरनं घासलं तरी चालेल. अजून एक ह्यात गोष्ट तुम्हाला सांगते, जे आपण आता कच्चे आंबे वगैरे येतात ते आपण खातो आणि फेकून देतो साली. त्या साली जरी पक्क्या आंब्याच्या, कच्च्या आंब्याच्या जरी लोखंडाच्या वस्तू ठेवल्या ना तर एकदम स्टीलसारखं, ॲल्युमिनसारखं चकचकतं ते. एकदम किती पण वर्षाचं खराब असेल तर ते स्वच्छ निघतं. पाठीमागनं पुढनं ह्याला ना आतलंच फक्त घासायचं, पाठीमागची साईड जास्त घासायची नाही लोखंडाच्या भांड्याची. अशी ठेवायची. मी फक्त त्याला काय करते, थोडंसं साबणाचा हात कात्याचा फिरवते आणि तेल लावून ठेवते. तर अशा पद्धतीत होते बघा परत कढई. फक्त आतल्या साईडूनच मी जास्त घासते बघा ह्याला, बाहेरून कमीच घासते. पण ह्याच्यामध्ये बघा जास्त प्रमाणात आपण भाज्या बनवू शकतो, तळणीचे प्रकार बनवू शकतो आणि शक्यतो लोखंडाची भांडी थोडी तरी घ्यायला पाहिजे. म्हणून मी माझ्याकडे ही एक कढई आहे. आता अशाच पद्धतीत माझ्याकडे अजून एक कढई आहे बघा. अशी पण कढई भेटते, आता सगळीकडे भेटतात. असं नाही की कुठं तर मॉलमध्ये वगैरे सुद्धा ह्या कढई भेटायला लागलेल्या आहेत त्या लोखंडाच्या वगैरे. पण एवढंच की शोधून शोधून घ्यायचं. ह्यांच्या कुठं कंपनी, कुठं काही आहे जी नावं नाहीत कोणत्याच वस्तूची, बघून घ्यायचं लोखंडाचं कसं आहे. ही पण लोखंडाचीच कढई आहे. आता ह्याच्यामध्ये पॉलिशवाली पण मिळते. ही बिन पॉलिशची आहे. आता दिसताना तुम्हाला दिसते ही काळी, असं वाटेल ही तुम्हाला पॉलिशची आहे. नाही, ही बिन पॉलिशचीच आहे. तर म्हणजे ही लोखंडच तसं आहे, काळ्या कलरचं बघा मागून फोडून. आता ही जसं जसं घासल का नाही, जसं आपण ह्याला हे जसं करत करत घासल ना तर बघा हे व्हाईट व्हाईट होणार. हे बघा असं व्हाईट व्हाईट होत जाणार ह्यांना. अशा पद्धतीचं आहे. ह्यात मी आता 2 ते 3 वस्तू बनवून झाल्यात. जसे ह्या गोष्टी जुन्या जुन्या होतात का नाही तसे ह्यांचा कलर वेगवेगळा होत जातो, म्हणजे सफेद सफेद होऊन जाईल. आणि ह्याच्यामध्ये कोटिंगच्या पण आलेल्या आहेत कढई. त्या मागून पुढून काळ्याच असतात एकदम, त्या काय खराब पण होत नाही, त्या चांगल्या असतात. त्या पण घेतल्या तरी चालेल. तर ही एक कढई आहे माझ्याकडं. आता ही तुम्ही बरेच वेळा ही माझी कढई बघितली असेल बघा. ह्याला मी आता बरेच दिवस झाले मी वापरलेली नाही आहे आणि किती काळी झालेली आहे बघा. मागणं बघा, मी मागणं पण बघा ही कमीच घासते मी कधी पण वस्तू, आतूनच मी घासते. आता ही एक कढई माझी आहे, ॲल्युमिनची आहे. तर ही कढई मी पहिल्यापासून वापरत होते. ह्याच्या अगोदर बघा मी नवीन चॅनल चालू केला का नाही, सेम अशीच माझ्याकडे एक लोखंडाची कढई होती, एकदम काळी काळी मीठ होती. ती पण अशीच घासली का नाही की थोडी थोडी पांढरी व्हायची, नाही तर काळी. ती लोखंडाची कढई होती. ती माझ्या मैत्रिणीला लय आवडायची. मी तिला येताना तिला ती गिफ्ट दिली. नाही, हे माझ्याकडे बघा ही ॲल्युमिनची कढई आहे. ही म्हणजे कमीत कमी तरी ही 1 ते 1.5 किलो वजन आहे ह्या कढईचं. मजबूत कढई आहे. पण आता प्रत्येक वेळेस जर बनवलं की कमेंट करतात की तुम्ही ॲल्युमिनच्या वापरू नका, म्हणून मी शक्यतो टाळते वापरायचं. पण ह्या बी कढया पहिल्यापासून म्हणजे आमच्यात लहानपणापासून आम्ही बघत आलेली अशीच भांडी वापरलेली आहेत. तर ही एकच कढई आता माझ्याकडे आहे बघा, ही ॲल्युमिनची. आता ह्यातलं मी तुम्हाला अजून एक सांगते. ही कढई मी नंतर घेतली की हमेशा मला मेसेज यायचे की ॲल्युमिनची भांडी वापरू नका, ॲल्युमिनची भांडी वापरू नका. म्हणून मग मी ही फिचोरा कंपनीची कढई घेतलेली आहे ॲमेझॉनवरनं. तर ही पण तुम्ही घ्या. ही पण कढई चांगली आहे, म्हणजे वापरायला तर चांगली आहे. मी आता ही वापरली, मस्त आहे एकदम बघा, दिसायला पण छान दिसते. अशा पद्धतीत ही एक कढई आहे. ह्याची लिंक द्यायची काही गरज नाही. ही तुम्ही टाकलं नाही ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर तर ही येते बघा. अशा पद्धतीत ही कढई आहे, मजबूत आहे. ह्याच्यात भरपूर सारे भांडी येतात ह्या कंपनीची, तर ती पण घेतली तरी तुम्ही चालेल, छान आहे. आता ह्याच्यामध्ये माझ्याकडे बघा हा एक तवा आहे बघा. हा मातीचा तवा आहे. हा बऱ्याच वर्षाचा जुना आहे बघा. हा कसा झालेला आहे. हा मला पण एका मावशींनी मला हा दिलेला आहे तवा. नवीन घेतला त्यांनी मला एक आणि त्यांना एक आणलेला. हा पण हा मातीचा तवा. ह्याच्यात पण भाकरी छान बनतात एकदम. भाकरी बनवा, तुम्ही काही पण बनवा, ह्याच्यात मस्त बनते एकदम. फक्त ही मातीची भांडी जर तुम्ही विकत आणली का नाही, ह्याला 1 दिवस पूर्ण रात्र पाण्यात ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्या नारळाच्या केसरनं चांगलं पहिलं चुळून धुवायचं आणि नंतर 1-2 वेळा धुतलं की नाही की हा तवा एकदम मजबूत होतो, कडक एकदम. म्हणजे असा ठेवला जरी जास्त प्रमाणात गरम झाला तरी फुटत नाही वगैरे, चांगला होतो.
आता ह्यात मी भरपूर अशा काय काय गोष्टी बनवलेल्या आहेत बघा. थालपिठं वगैरे बनवले आहेत, मस्त बनतात एकदम. आणि हे खायला पण चवीला एकदम छान असे लागतात. हा एक बघा मला सारखे कमेंट येतात की तुमचा आम्हाला खलबत्ता व्यवस्थित दाखवा. तर हा बघा खलबत्ता. आता ह्या खलबत्त्याचं तुम्हाला जर सांगायचं म्हटलं ना, लय वर्षाचं जुनं आहे. तसं जर म्हणायचं म्हटलं ना, तर हा माझ्या लग्नाच्या अगोदरचा खलबत्ता आहे. हा माझ्या मोठ्या बहिणीकडं खलबत्ता होता आणि माझ्याकडं दुसरा होता, म्हणजे आमच्याकडं. तर तिनं माझा मोठा नेला, कारण तिच्यात जास्त माणसं होती, तिला करता येत नव्हतं त्यामध्ये. त्यामुळे तो तिनं नेला आणि हा मला दिला. हा सातारला राजवाड्यापाशी हा खलबत्ता भेटतो आणि तिथून घेतलेला हा खलबत्ता. कमीत कमी तरी मला वाटते 30-35 वर्षाचा जास्तच जुना असेल हा खलबत्ता. आता ह्याच्यामध्ये बघा मी शेंगदाणे लसूण बेसून कुटलेलं आहे. त्याला काय मी आज धुतलं पण नाही, पुसलं पण नाही, मी तसंच ठेवले. आता हे बघा असं जर राहिलं का नाही, तर हा खलबत्ता तांबरतो आतून. हा लोखंडाचीच वस्तू आहे ना, ही तांबरणारच, खराबच होते बघा. हे दिसते का लाल, की मी ही काल केलेलं आहे आणि ह्याला अजिबात मी काय केलं नाही बघा, असं ठेवलेलं आहे. का की तुम्हाला ह्या खलबत्त्याविषयी पण दाखवायला येईल. कारण की हा खलबत्ता जर तुम्हाला कुठे भेटला आणि भेटतो, तुम्ही इकडे तिकडे बघत राहिले ना, तुम्हाला जरूर भेटेल. मला भेटला तर मी स्वतः तुम्हाला हे खलबत्ते घेऊन देईन. पण हा मला भेटेना झाला खलबत्ता, मी लय लोकांना सांगते. तर असं लाल होतो बघा. आता मी तुम्हाला बोलली होती ह्या पेपरविषयी. हा पेपर काय कोण वापरतं नाही वापरत त्याच्यावर नाही, पण हा पेपर फक्त असं जे गंज लागलेल्या वस्तू खरडून काढायच्या आणि लिंबानं लावून हे करा, स्वच्छ निघतात एकदम चांगल्या. त्यासाठी हा पेपर आहे बघा. हा माझ्या घराचं कलरचं काम झालेलं आहे, त्यातला मी हा ठेवलेला आहे तुम्हाला दाखवायसाठी. मी तर गोळ्यांच्या कागदानंच करते. आतून बघा कसं आहे. पण हा खलबत्ता माझा असाचे असा राहतो बघा. हा लाल होत नाही ना, काय नाही. वापरते मी ह्याला, स्वच्छ पाण्यानं धुते, पुसून काढते, तेल लावायचं. तेल लावल्यानंतर असं कॉटनचा एक कपडा ठेवते आणि त्याच्यावर हा ठेवते. तर हा खलबत्त्याचा एक अजून एक गोष्ट सांगते. हा खलबत्ता वेगळा आहे आणि हा जो ठोंबा आहे ना, हा मोठ्या खलबत्त्याचा आहे. घेताना तिनं माझा घेऊन गेली आणि तिचा मला ठेवला, म्हणजे हा मोठा राहिला आहे माझ्याकडे, छोटा ती घेऊन गेलेली. तर अशा पद्धतीत आहे बघा, किती छान आहे. ह्याला कुठं तांबरा लागला नाही की काय नाही काय नाही. ह्याला काय घासताना तुम्हाला सांगितलं, जर कधी तांबरली एखादी वस्तू लोखंडाची वगैरे, तर ह्या कागदानं घासा. गोळ्याचे कागद ठेवायचे थोडेफार घरामध्ये, असेल तर ठेवायचे, नसेल तर ठीक आहे, तुम्ही लिंबाचं पाणी लावा, मस्त निघतात एकदम बघा. एकदम मस्त आहे खलबत्ता. खलबत्ता हा पुसून काढणे आणि तेल लावणे, ह्याच्यावर हा खलबत्त्याचं सगळं आहे. की आता कसं ॲल्युमिनियमचे भेटतात, स्टीलचे भेटतात, पण ह्याच्यामध्ये ना एक नंबर होतं. कुठलं पण तुम्ही करून बघा, छान चवीला होतो आणि बनतं पण छान आणि टिकतो चांगला. फक्त ह्या सगळ्या लोखंडाच्या भांड्यांना तेल लावायला विसरायचं नाही. धुतल्यानंतर तुम्ही पुसून काढा, नाही तर नितळून जाऊ द्या, पण तेल लावायचं. तेल लावल्यानंतर तुम्हाला कधीच वाटणार नाही. ही जी कशी माझी बिडाची कढई आहे बघा, अशा पद्धतीत तुमच्या सगळ्या वस्तू होणार बघा. आता ह्याच्यामध्ये ना कधी कधी डोसे होऊ शकतात, तुम्ही काही पण बनवा ह्याच्यामध्ये, मस्त बनतं एकदम. जसं आपण थोड्या छोट्या छोट्या आकारात जर काय बनवलं तर ह्या कढईमध्ये मस्त बनतं. म्हणजे असं जास्त चिटकत नाही वगैरे, एकदम चांगल्यापणात बनतं. कारण की ह्याला मी हमेशा जी पण वस्तू होईल का नाही, त्याला मी तेल लावून ठेवते. तर अशा प्रकारे बघा ह्या वस्तू वापरायच्या असतात. आणि बिडाच्या वस्तू तर लय आरामशीर वापरायच्या असतात. आपटाजपटी करायची नाही. आपटाजपटी केली की ती जरा ठेवलं पडलं जोरात हे केलं की ती तडा जातो, चिर पडते, मग ती काहीच उपयोगीच्या वस्तू होत नाहीत. तर एवढ्याच माझ्याकडं घरामध्ये बघा कढई आहेत. एक कढई मी मैत्रिणीला गिफ्ट केली, एक कढई माझी बाजूवालीनं भाजी बनवायला नेलेली, त्यांच्यात पाहुणे आले ते. म्हणजे माझ्याकडं भांडी ही एवढी आहेत बघा. ह्याच्यावर माझ्याकडं म्हणजे वस्तू कुठल्या हाय नाहीत दुसऱ्या. तर ह्याच्याविषयी एवढे कमेंट केले होते ना, तर मी दाखवीन. आणि तुम्ही मला टोपाविषयी पण सांगितले, त्या पण मी वस्तू तुम्हाला सगळ्या दाखवीन. मी सगळ्या लोकल आणते. मी काय ते असं म्हणजे बोलतात ना की बाबा नाव सांगा कंपनीचं वगैरे, असं मी काय गोष्टी अजूनपर्यंत घेतलेल्या नाहीत. पहिलीच गोष्ट घेतली बघा ही फिचुराची कढई. आणि त्याच्याविषयीसुद्धा मी बघा रेसिपीमध्ये मी तुम्हाला सगळ्याला सांगितलं होतं की मला तुम्ही कोणी नॉनस्टिकच्या कढईविषयी सांगा मला घ्यायच्या. कारण माझ्या लग्न झाल्यापासून किंवा लग्नाच्या अगोदरपासून आम्ही नॉनस्टिकच्या वस्तू कधी घेतलेल्या नव्हत्या आणि त्याविषयी मला काय माहीत पण नाही. आणि मला 2 मुलं आहेत. मुली असली म्हणजे त्यातली माहिती तरी असते, ती बघते तरी, पण मुलं असल्यामुळे त्यांना काय कळत नाही. तर अशा पद्धतीत जर तुम्ही कुणाकडं जर खरंच नॉनस्टिकचा चांगला एखादा जर कढई असेल की त्यात काय काय करू शकतात. माझा मुलगा पण मोठा जेवण छान बनवतो, लहान मुलगा पण माझा जेवण चांगलं बनवतो. तर त्यांच्यासाठी मला ती घ्यायची आहे की कधी कुठं जॉबला लांब बिंब गेलं तर बाबा ते येईल. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की बाबा मावशी तुम्ही ही कढई घ्या, की जे पण काय असेल तर त्याचं मला कंपनीचं नाव लिहून द्या, तर मी ती घेईन. ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.